नाचता येईना अंगण वाकडं आणि स्वयंपाक येत नाही ओली लाकडं असं ट्विट करत अंधारेंनी महापौर रितू तावडेंवर टीका केलेली आहे। तर आज ही परिस्थिती आली नसती असंही अंधारेंनी म्हटलंय। काय ट्विट केलंय सुषमा अंधारेंनी? नाचता येईना अंगण वाकडं आणि स्वयंपाक येत नाही ओली लाकडं अशी अवस्था महापौर रितू तावडे यांची झाली आहे। मान्सूनपूर्व कामं जर व्यवस्थित आधीच केली असती, कामं पूर्ण झाली आहेत की नाही याची मे महिन्यात पाहणी केली असती, तर आज पहिल्याच पावसात मुंबईची अशी दाणादाण उडाली नसती। पण यावर काम करण्यापेक्षा माझ्या दालनात कशा आहात, गुन्हा दाखल करा, अशा पद्धतीचा आक्रस्ताळेपणा रितू तावडे यांनी सुरू केला।